good morning and welcome to Success from Coaching Academy. Myself Pankaj Rinar. In today's lecture, we are going to study the problem based on the exercise number 1.5. So, यावर आपण काही क्वेश्चन पाहत आलो आहे. हा एक्सरसाइज खूप मोठी आहे. त्यामध्ये इथे नंबर ऑफ क्वेश्चन जास्त आहे. ओके, सो पहा काय दिलेले आहे. आता y = e raised to power ax into sin bx, then we have to show that y2 minus twice a y1 plus a square plus b square and y is equal to 0. ओके, आता तुम्हाला एक इथे वाटत असेल की इथे हे y2 म्हणजे नेमकं काय. जसं मी तुम्हाला काल होमवर्क देताना सांगितलं होतं, y2 मीन्स नथिंग बट d2y बाय dx स्क्वेअर, दॅट मीन्स सेकंड ऑर्डर डेरिव्हेटिव्ह, अँड y1 मीन्स dy बाय dx. ओके, आपल्याला एवढं हे शो करायचं आहे. सो पहा काय दिलेलं आहे, कसं सॉल्व्ह करता येईल. सोल्युशन मध्ये काय दिलेलं आपल्याला, y इज इक्वल टू ए e raised to power ax into sin in bracket bx. सो आपण काय करू, याला डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू x. ओके, सो डिफरन्शिएट केल्यानंतर आता या ठिकाणी काय दिसते, x इथे प्रेझेंट आहे, x इथे प्रेझेंट आहे, म्हणजे दोन फंक्शन आहे आणि दोन फंक्शनचे इथे काय दिसते तुम्हाला, प्रॉडक्ट. सो ऑब्विसली इथे काय अप्लाय करावं लागेल, प्रॉडक्ट करून दॅट इज डिफरन्शिएट करत आहे, म्हणजे काय ना dy बाय dx. यालाच आपण काय म्हणू, यालाच म्हणतो dy बाय dx ला आपण y1 म्हणू शकतो. ओके, y1 म्हणजे काय, 1 काय इंडिकेट करते डिफरन्शिएट 1 टाइम, 2 काय इंडिकेट करते डिफरन्शिएट 2 टाइम्स, म्हणजे सेकंड ऑर्डर. ओके, सो पहा मग आता फर्स्ट फंक्शन दॅट इज e रेस्ट टू पॉवर x, फर्स्ट फंक्शन इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ सेकंड, इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ सेकंड साईन x चा डेरिव्हेटिव्ह कॉस x, x कोणाला समजलं या टर्मला, त्याचं डेरिव्हेटिव्ह मल्टिपल येत असतो, बी एक्स डेरिव्हेटिव्ह काय येणार बी, फर्स्ट फंक्शन डेरिव्हेटिव्ह ऑफ सेकंड प्लस सेकंड दॅट इज साईन बी एक्स इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ फर्स्ट e to the power x, म्हणजे a raised to power x, आणि x कोणाला समजलं आपण, यस याला समजलं आपण x, तर याचं डेरिव्हेटिव्ह मल्टिपल, याचं डेरिव्हेटिव्ह मल्टिपल जर काढतो म्हटलं x चं डेरिव्हेटिव्ह काय येते a, का कारण की x चं डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू x मग काय येते 1. आता एवढं काही बेसिक गोष्टी आहेत जे तुम्हाला माहिती आहे. काय केलं आपण इथे, प्रॉडक्ट रूल अप्लाय केला. ओके, त्यानंतर याला रिअरेंज करू फक्त. सो dy बाय dx इज इक्वल टू हे बी पहिले घेऊन घेऊ, e raised to power ax b cos dx. ओके, नंतर प्लस फर्स्ट फंक्शन डेरिव्हेटिव्ह ऑफ सेकंड प्लस सेकंड इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ फर्स्ट, इथे काय a sin bx e raised to power ax. आता या ठिकाणी तुम्हाला लक्षात येते a raised to power ax आणि e raised to power ax हे दोन्ही ठिकाणी प्रेझेंट आहे, इथे पण प्रेझेंट आहे आणि इथे पण प्रेझेंट आहे. सो वी हॅव टू टेक द कॉमन दॅट इज dy बाय dx इज इक्वल टू e raised to power ax, आपण कॉमन घेऊ, कॉमन घेतल्यानंतर इथे काय घेऊन येणार, यस b cos dx प्लस इथे प्लस ऍज इट इज राईट a sin bx. ओके, सो आपण इथे कॉमन घेतलं e raised to power x. आता याला काय करू आपण, अगेन डिफरन्शिएट करू विथ रिस्पेक्ट टू एक्स, अगेन डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स. सो इथे dy बाय dx डिफरन्शिएशन करणार, यस d2y बाय dx स्क्वेअर. ओके, आणि याच आपण काय म्हणू शकतो, दॅट इज y2. ओके, कारण की आपल्याला इथे y1 y2 च्या फॉर्म मध्ये दिलंय, म्हणून तुम्हाला लक्षात राहण्यासाठी इथे लिहून दिलं. मग आता पहा, आता डिफरन्शिएट करायचं आहे विथ रिस्पेक्ट टू x, मग हा झाला तुमचा फर्स्ट आणि हे एवढं टर्म झाली तुमची सेकंड, आणि अगेन इथे काय करावं लागेल, प्रॉडक्ट रूल अप्लाय करावं लागेल. सो काय ना, फर्स्ट फंक्शन पहा थोडं व्यवस्थित लिहा, फर्स्ट फंक्शन दॅट इज e to the power x, फर्स्ट फंक्शन इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ दिस, डेरिव्हेटिव्ह डायरेक्टली आपण इथे बी कॉन्स्टंट आहे तर बी एज इट इज, मग कॉस x चा डेरिव्हेटिव्ह मायनस साईन, कॉस चा डेरिव्हेटिव्ह साईन बी एक्स, कोणाला एक्स समजला या बी एक्स ला, तर याचा डेरिव्हेटिव्ह येईल बी, आलं लक्षात, नंतर प्लस
a as it is, okay. त्यानंतर sin x derivative s cos bx आणि bx ला आपण इथे काढू त्याचा डेरिव्हेटिव्ह b. लक्षात आलं काय केलं आपण इथे फर्स्ट फंक्शन एज इट इज इनटू डेरिव्हेटिव्ह ऑफ दिस. आता या ब्रॅकेटचा डेरिव्हेटिव्ह काढायचं म्हणजे इथे प्लस दिसते म्हणजे पहिले याचा डेरिव्हेटिव्ह काढा लागलो नाही सर. मॅथमॅटिकली बी कॉस मध्ये एज इट इज कॉस चा आला सी आला म्हणजे मायनस. ओके सो मायनस बी तर कॉन्स्टंट आहे, कॉस चा डेरिव्हेटिव्ह साईन एक्स, सो साईन एक्स होता एवढा एक्स कन्सिडर केला याचा डेरिव्हेटिव्ह मल्टिपल. नंतर प्लस आहे म्हणून प्लस ए एज इट इज साईन एक्स डेरिव्हेटिव्ह कॉस बी एक्स याचा डेरिव्हेटिव्ह मल्टिपल ला. ओके तो हे झालं. ओके फर्स्ट फंक्शन डेरिव्हेटिव्ह ऑफ सेकंड प्लस सेकंड त्याचे काय इज एज इट इज या बी कॉस बी एक्स प्लस ए साईन बी एक्स इंटू इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ फर्स्ट फंक्शन, फर्स्ट फंक्शन डेरिव्हेटिव्ह ऑफ सेकंड प्लस सेकंड इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ फर्स्ट. फर्स्ट काय होतं यस दॅट इज ई रेस्ट टू पॉवर ए एक्स, ई टू पॉवर एक्स डेरिव्हेटिव्ह ई टू पॉवर एक्स. कोणाला एक्स समजलं या टर्मला मग याचं काय येणार याचं डेरिव्हेटिव्ह मल्टिपलला राहणार. ओके सो आपण आता पहा नेक्स्ट स्टेप मध्ये काय करू इथे लिहितोय. सो इथे हा ई रेस्ट टू पॉवर एक्स तसंच घेतलं आपण. पहिले आपण कॉमन काढू शकतो आपण नेक्स्ट स्टेप मध्ये काढून घेऊ आपण. सो इथे ई रेस्ट टू पॉवर एक्स तसंच ठेवणार किंवा कॉमन काढून घेऊ. आता जर कॉमन काढतो म्हटलं तर पहिले याने याला मल्टिप्लाय करून घेऊ सरळ होते ई रेस्ट टू पॉवर एक्स. नंतर हा काय होत मायनस बी इंटू बी दॅट इज बी स्क्वेअर आणि काय साईन बी एक्स. त्यानंतर प्लस आहे म्हणून प्लस. त्यानंतर काय येणार इथे ए इंटू बी दॅट इज ए बी कॉस बी एक्स. ओके हे झालं कम्प्लीट. त्यानंतर आता या एने या ब्रॅकेटला मल्टिप्लाय करायचं. सो काय होणार ए इंटू बी ए बी कॉस बी एक्स. ओके प्लस ए इंटू ए ए स्क्वेअर साईन बी एक्स. ओके सो आता पहा इथे हा एक ब्रॅकेट आहे आणि हा एक ब्रॅकेट आहे यांच्यामध्ये प्लस आहे इथे. ओके तर मग आता यामध्ये इथे पण आणि हा ई रेस्ट टू पॉवर एक्स राहणार. ओके खूप केअरफुली करायचं आहे कारण की नंबर ऑफ स्टेप्स आहे याच्यामध्ये थोडस लेंथ मोठी आहे त्यामुळे केअरफुली करायचं. आपण या ब्रॅकेटला एन मल्टिप्लाय करत मग हा ई टू पॉवर एक्स इथेच राहणार. आता पहा या ठिकाणी इथे ई टू पॉवर एक्स दिसते आणि या ब्रॅकेटमध्ये सुद्धा इथे ई टू पॉवर एक्स दिसते. आपण काय करू कॉमन घेऊ आपण. सो इथे येणार डी टू वाय वाय डी एक्स स्क्वेअर इज इक्वल टू ई रेस्ट टू पॉवर एक्स कॉमन घेऊ. ओके जर कॉमन घेतला तर इथे काय राहणार यस हे राहणार मायनस बी स्क्वेअर साईन बी एक्स. ओके प्लस ए बी कॉस बी एक्स प्लस राहणार ए बी ए बी कॉस बी एक्स नंतर प्लस ए स्क्वेअर साईन बी एक्स. अजून यामध्ये काही कॉमन काढता येईल का तर त्या स्टेपमध्ये पहा काय कॉमन काढता येईल. आता आपण ई टू पॉवर एक्स कॉमन तर घेतला या ठिकाणी आणि या ठिकाणाहून अजून काय याच्यामध्ये सिम्प्लिफाय करू शकतो. पहा डी टू वाय वाय डी एक्स स्क्वेअर इज इक्वल टू हा ई रेस टू पॉवर एक्स तो कॉमन घेतलेला आहे आपण इथे ब्रॅकेट कम्प्लीट करून घ्या. ओके सो आता साईन बी एक्स कॉमन घेऊ शकतो आपण. साईन बी एक्स या ठिकाणी आहे या ठिकाणी आहे. ओके सो जर साईन बी एक्स कॉमन घेतला आपण साईन बी एक्स जर कॉमन घेतला तर रिमेनिंग काय राहणार हा ए स्क्वेअर आणि मायनस हा बी स्क्वेअर. लक्षात आलं साईन बी एक्स आणि साईन बी एक्स दोन्ही ठिकाणी होती तो कॉमन घेतला तर राहणार इथचा ए स्क्वेअर आणि इथचा बी स्क्वेअर.
अजून काय कॉमन घेऊ शकतो इथे का कॉस प्लस कॉस डीएक्स कॉस डीएक्स घेतलं सर कॉमन घेतल्यापेक्षा सर ऍडिशन करू कारण की सेम आहे तिथे बघा वन कॉस बीएक्स ए बी कॉस बीएक्स आणि ए बी कॉस बीएक्स म्हणजे ट्वाइस ए बी कॉस बीएक्स ओके सो अशा पद्धतीने झाला इथे त्यानंतर ए झालं बी टू वाय बाय डी एक्स स्क्वेअर इथपर्यंत लिहून घ्या त्यानंतर पाहू नेक्स्ट शॉट आता आपल्याला शो काय करायचं होतं की आपल्याला हे प्रूव्ह करायचं होतं आणि याची व्हॅल्यू किती दाखवायची होती इक्वल टू झिरो जसं आपण आधीच्या क्वेश्चन मध्ये केलं होतं की ह्या जे व्हॅल्यू काढल्या आहे डी वाय बाय डी एक्स डी टू वाय बाय डी एक्स स्क्वेअर ह्या व्हॅल्यू आपण याच्यामध्ये पुटअप करत होतो आणि त्यांचा आन्सर आपण झिरो आणत होतो मग आपण हे सॉल्व्ह केल्यानंतर यांच्या जर व्हॅल्यू पुटअप केलं आणि आपण जर ऍबन झालं त्यांचा आन्सर झिरो दाखवण्यासाठी तर आपण इझिली शो दॅट करू शकतो वाय टू मायनस ट्वाइस ट्वाइस ए वाय वन प्लस ए स्क्वेअर प्लस स्क्वेअर वाय इज इक्वल टू झिरो सो पहा नाव आता इथे वाटल्यास तर याला इक्वेशन वन म्हणा जे डीवाय बाय डी एक्स होतं हे यालाच वाय वन म्हटलं होतं आपण ओके वाटल्यास तर याला इक्वेशन वन द्या आणि याला इक्वेशन टू द्या ओके ते काम पडणारच आहे आपल्याला नाव एलएचएस एल डॉट एलएचएस काय होती आपली वाय टू मायनस ट्वाइस ए वाय वन वाय टू मायनस ट्वाइस ए वाय वन प्लस ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर वाय वन आता ही आपली आता हे शो करायचं आहे एलएचएस घेतली आपण एलएचएस आपल्याला दाखवायची आहे झिरो येते सो पहा वाय टू म्हणजे काय सांगितलं होतं काल तुम्हाला होमवर्क देताना सांगितलं होतं वाय टू म्हणजे नथिंग बट डी टू वाय बाय डी एक्स स्क्वेअर मायनस ट्वाइस ए एज इट इज वाय वन म्हणजे डी वाय बाय डी एक्स प्लस हा ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर आणि इथे काय सिम्पली वाय आहे ओके मग आता यामध्ये व्हॅल्यू पुटअप करू आपण डी टू वाय बाय डी एक्स स्क्वेअर डी टू वाय बाय डी एक्स स्क्वेअर ची व्हॅल्यू आहे आपल्याकडे इंड्यूस टू पॉवर ए एक्स काय होत साईन बी एक्स नंतर ब्रॅकेट ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर प्लस ट्वाइस ए बी कॉस बी एक्स हे होत ए ची व्हॅल्यू पुटअप केली नंतर मायनस आहे म्हणून मायनस हा वाला ट्वाइस ए एज इट इज नंतर डी वाय बाय डी एक्स डीवाय बाय डी एक्स आपण काढलेलं आहे हे डीवाय बाय डी एक्स काय होतं यस ई रेज टू पॉवर ए एक्स इन ब्रॅकेट बी कॉस बी एक्स प्लस ए साईन बी एक्स ओके आणि नंतर काय होतं ही व्हॅल्यू पुटअप ठेवली आपण डीवाय बाय डी एक्स प्लस प्लस ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर आणि हा वाय ओके आता ह्या जो वाय आहे याची व्हॅल्यू रिप्लेस करून घ्या या वायची ओके हा वायची व्हॅल्यू काय होती ई रेज टू पॉवर ए एक्स इन टू साईन बी एक्स आपण इथे या याच्यामध्ये जेवढ्या काही व्हॅल्यू होत्या ते रिप्लेस केल्या वाय टू ची व्हॅल्यू टाकली वाय वन म्हणजे डी वाय बाय डी एक्स आणि वायची व्हॅल्यू सुद्धा टाकली आपण इथे रिझन तुम्ही द्या ओके त्यानंतर आता त्यामध्ये ई रेज टू पॉवर इथे पण दिसतोय त्यानंतर इथे पण आहे आणि या ठिकाणी सुद्धा आहे ओके ई रेज टू पॉवर मग आपण एक काम करू ही स्टेप आता ही सिंगल स्टेप झाली इथून तर इथपर्यंत ओके या व्हॅल्यू कुठे केल्यानंतर आता हे नेक्स्ट त्याच्या पुढची स्टेप चालू होईल मग ई रेज टू पॉवर एक्स आपण कॉमन घेऊ कॉमन घेतल्यानंतर काय होणार यांनीला मल्टिप्लाय करा काय होणार ए स्क्वेअर साईन बी एक्स मायनस बी स्क्वेअर साईन बी एक्स आपण काय केलं यांनी याला मल्टिप्लाय केलं त्यानंतर हा ट्वाइस ए बी कॉस बी एक्स ऍज इट इज कॉमन घेताय तर मग ऑब्विसली एकाच याच्यात येणार मायनस हा ट्वाइस ए ट्वाइस ए नंतर हा काय येणार ट्वाइस ए बी हा
हे कॉमन काढला आपण ट्वाइस ए आणि हा बी कॉस बी एक्स ओके त्यानंतर काय आलं प्लस इथे काय ए साइन बी एक्स त्यानंतर काय प्लस ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर साइन बी एक्स ओके हे तर आपण कॉमन घेतलेलं आहे सो कॅन्सल आउट काय करताय ते पहा हा ए रेज टू पॉवर एक्स एज इट इज लक्ष द्या ते हा ब्रॅकेट इथे कम्प्लीट झाला हा वाला हा नवीन ब्रॅकेट चालू होत आहे नंतर ए स्क्वेअर साइन बी एक्स मायनस बी स्क्वेअर साइन बी एक्स प्लस ट्वाइस ए बी कॉस बी एक्स ओके नंतर मायनस ट्वाइस ए बी कॉस बी एक्स ओके नंतर प्लस ए साइन बी एक्स प्लस ए स्क्वेअर साइन बी एक्स प्लस बी स्क्वेअर साइन बी एक्स ओके ही झाली स्टेप यामध्ये काही कॅन्सल आउट करता येते का पहा ए स्क्वेअर साइन बी एक्स चल कोणती होती ते पहा आपण पहा ट्वाइस ए बी ट्वाइस ए बी कॉस बी एक्स मायनस ट्वाइस ए बी कॉस बी एक्स हा पॉझिटिव्ह आणि हा निगेटिव्ह पूर्ण टोटल टर्म काय होणार कॅन्सल अजून हा बी स्क्वेअर साइन बी एक्स पॉझिटिव्ह आणि हे बी स्क्वेअर साइन बी एक्स निगेटिव्ह गेट कॅन्सल ओके सो रिमेनिंग काय राहते याच्यामध्ये ए स्क्वेअर साइन बी एक्स नंतर या ठिकाणी थोडं आपलं मिस्टेक झाली आहे काय केलं आपण इथे आपण मल्टिप्लाय करताना जेव्हा आपण मायनस ट्वाइस ए कॉमन काढत होतो तर यांनी याला मल्टिप्लाय करायचं होतं या ब्रॅकेटला ओके सो इथे आपण मल्टिप्लाय करताना काय केलं ट्वाइस ए बी कॉस बी एक्स लिहिलं नंतर इथे ट्वाइस ए नी या ब्रॅकेटला ए ला मल्टिप्लाय होईल सो इथे काय होणार मायनस केअरफुली पहा मायनस नंतर पहा हा टू इथे मल्टिप्लाय करायचं राहून गेलं आपलं इथे करेक्शन करून घ्या हा टू नंतर ए इंटू ए ए स्क्वेअर साइन बी एक्स फक्त एवढंच राहिलं होतं आता ते कसं आहे गडबडीमध्ये आपण थोडस इथे स्टेप भरपूर दिसत आहे ज्यामध्ये अशी सिली मिस्टेक होऊ शकते ओके सो पहा काय करायचं होतं इथे ई टू पॉवर एक्स होता इथे ई टू पॉवर एक्स होता इथे ई टू पॉवर एक्स होता तो आपण कॉमन काढला ओके हा कॉमन काढला आपण त्यानंतर कॉमन काढल्यानंतर इथे यांनी मल्टिप्लाय केलं हे एवढं आलं नंतर हे ऍज इट इज नंतर यांनी याला या ब्रॅकेटला मल्टिप्लाय करायचं होतं सो इथे आपण मल्टिप्लाय व्यवस्थित केलं ओके फक्त याला मल्टिप्लाय करायचं राहिलं होतं सो मायनस प्लस मायनस प्लस काय होते मायनस हा टू आणि हा ए इंटू ए स्क्वेअर साइन बी एक्स आणि ए स्क्वेअर साइन बी एक्स मग आता रिमेनिंग काय राहिलं आपण खूप क्लोज आलो आहे सो पहा इथे रिमेनिंग राहिलं फक्त ई टू पॉवर एक्स आणि होप सो तुम्हाला दिसत आहे मग आता रिमेनिंग काय राहिलं हा ए स्क्वेअर साइन बी एक्स ओके हा राहिला रिमेनिंग हे कॅन्सल आउट झालं हे कॅन्सल आउट झालं हे कॅन्सल आउट झालं हा राहिला हा पार्ट एवढा राहिला रिमेनिंग ओके हे कॅन्सल आउट झालं मग आता पहा मोठ्या नंबरचं साइन टू ए स्क्वेअर साइन बी एक्स मधून वन ए स्क्वेअर साइन बी एक्स कॅन्सल झालं तर राहिलं ए स्क्वेअर साइन बी एक्स ओके नंतर पहा ए स्क्वेअर साइन बी एक्स पॉझिटिव्ह आणि ए स्क्वेअर साइन बी एक्स नेगेटिव्ह गेट कॅन्सल सो ई रेज टू पॉवर एक्स याला झिरो इक्वल टू झिरो एन आर एच एस ओके हेच आपल्याला आर एच एस भेटलं या ठिकाणी पुन्हा एकदा पाहून घ्या पहा ओव्हरऑल क्वेश्चन कसा होता पुन्हा लक्ष द्या आपल्याला काय शो करायचं होतं आपल्याला दाखवायचं दिलं होतं वाय इज इक्वल टू ई रेज टू पॉवर एक्स साइन बी एक्स सच दॅट वाय टू मायनस ट्वाइस ए वाय वन प्लस ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर वाय इज इक्वल टू झिरो ओके म्हणजे आपल्याला यांचा आन्सर झिरो दाखवायचं होतं आपण काय घेतलं की हा जो पार्ट आहे तो केला डिफरन्शिएट केला यामध्ये मग प्रॉडक्ट रूल अप्लाय केला
त्यावरून आपण dy बाय dx फर्स्ट आणलं इक्वेशन ओके त्यानंतर आपण काढलं वाय टू दॅट इज डी टू वाय बाय अगेन याला डिफरन्शिएट केलं फक्त प्रोडक्ट रूल लावतो आणि चेन रूल असतो म्हणजे आपण त्याला थोड्या वेळासाठी सपोज करतो आणि मग त्याचं डिरेक्ट मल्टिपलला लिहित असतो ते फक्त केअरफुली लिहा ओके मग याची मी नोट्स तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवणार आहे तो व्यवस्थित पाहून लिहायचं कुठून स्टेप चालू झाली कुठून स्टेप संपली ओके कारण की याच्यामध्ये नंबर ऑफ स्टेप जास्त आहे मग हे वाय टू काढलं आपण वाय टू काढताना इथे आपण कॉमन काढलं ई रेस टू पॉवर ई एक्स इथे होता ई रेस टू पॉवर ई एक्स इथे होता ओके हा तर मग तो काढला आपण कॉमन इथे ओके तुम्हाला समजण्यासाठी हे टिक करून देत आहे त्यानंतर हे ऍज इट इज या बी आणि हा बी मायनस बी स्क्वेअर साइन बी एक्स नंतर हे ए आणि हे बी ए बी झालं कॉस बी एक्स नाही समजलं तर पुन्हा विचारा मला नंतर इथे या ए नी या ब्रॅकेटला मल्टिप्लाय करायचं आहे ओके म्हणजे हे झालं ए बी कॉस बी एक्स नंतर ए इंटू ए स्क्वेअर साइन बी एक्स मग आता आपण काय केलं इथे कॉमन काढलं ना आपण समोर काढलेलं आहे थिंक मला वाटते ओके वरती काढलेलं आहे का कॉमन तर मग तिथे आपण ई रेस्ट टू पॉवर एक्स कॉमन काढला इथे हा ओके त्यानंतर मग हा ब्रॅकेट ऍज इट इज सेलेक्ट केला डी टू वाय बाय डी स्क्वेअर करून सोडून दिला आपण त्यानंतर आपण कसं करत होतो की जो काही तुम्हाला शो करायचं होतं त्याचा एलएचएस पार्ट घेत होतो तो हा झाला एलएचएस पार्ट हा झाला आरएचएस पार्ट ओके लेफ्ट हँड साइड राईट हँड साइड सो लेफ्ट हँड साइड घेतली आपण आता वाय टू ला काय करतो दॅट इज डी टू वाय बाय डी स्क्वेअर वाय से ऍज इट इज वाय वन म्हणजे डी वाय बाय डी एक्स ऍज इट इज हे ऍज इट इज ओके त्यानंतर डी टू वाय बाय डी स्क्वेअर ची व्हॅल्यू आपण पुट अप केली इथपर्यंत आहे व्हॅल्यू ओके ट्वाईस ए बी कॉस बी एक्स इथपर्यंत ठेवली नंतर मायनस ट्वाईस ए नंतर डी वाय बाय डी एक्स ची व्हॅल्यू पुट अप केली नंतर प्लस हे ऍज इट इज आणि ही व्हॅल्यू वाय ची व्हॅल्यू पुट अप केली आपण इथे ही झाली वाय ची व्हॅल्यू ओके ही झाली वाय ची व्हॅल्यू ओके त्यानंतर पुन्हा इथे लक्षात येते की इथे ई टू पॉवर ई एक्स आहे इथे ई टू पॉवर ई एक्स आहे आणि इथे ई टू पॉवर ई एक्स आहे ई टू पॉवर ई एक्स आपण कॉमन घेतला हे इक्वल टू साइन दिसेल तुम्हाला ओके इथे ई टू पॉवर ई एक्स आहे इथे ई टू पॉवर ई एक्स आहे आणि इथे सो ते ई टू पॉवर ई एक्स कॉमन घेतलं नंतर कॉमन घेतल्यानंतर केअरफुली पाहायचं मग यांनी याला मल्टिप्लाय केलं हे अशा पद्धतीने झालं हे ऍज इट इज त्यानंतर इथे लक्ष द्यायचं आहे मायनस टू मायनस ट्वाईस ए यांनी या ब्रॅकेटला मल्टिप्लाय करायचं असं जेव्हा एरो दाखवलाय त्यांनी मल्टिप्लाय करायचं मल्टिप्लाय केल्यानंतर काय येणार पा इथे आपलं राऊंड गेलो होतो कुठे इथे आपण मल्टिप्लाय केलं नाही इथे ट्वाईस ए आणि नंतर काय बी इथे मल्टिप्लाय केलं इथे एक स्टेप राहिली इथे काय येणार मायनस ट्वाईस ए स्क्वेअर साइन बी एक्स ओके तेच आपण खाली पण कंटिन्यू होणार मग त्यानंतर कॅन्सल आउट कोणते होते ते पहा प्लस मायनस मध्ये आणि मग शेवटी काय राहिलं होतं ए स्क्वेअर साइन बी एक्स इथे हे रिमेनिंग राहिलं आणि एवढं रिमेनिंग राहिलं होतं यामध्ये पाहायचं की सिंगल टर्म आहे मोठ्या नंबरचा साइन ट्वाईस ए स्क्वेअर साइन बी एक्स मधून वन टाइम ए स्क्वेअर साइन बी एक्स कॅन्सल आउट झालं तर आलं ए स्क्वेअर साइन बी एक्स ए स्क्वेअर साइन बी एक्स आणि पॉझिटिव्ह ए स्क्वेअर साइन बी एक्स आणि निगेटिव्ह ए स्क्वेअर साइन बी एक्स गेट कॅन्सल मग यांनी याला मल्टिप्लाय जरी केलं तर झिरो मल्टिप्लाय एनिथिंग इज झिरो अँड हेन्स दॅट इज आर एच एस अँड हेन्स वी इझिली प्रूव्ह दॅट दॅट रिक्वायर्ड सोल्युशन ओके तो अशा पद्धतीने हा क्वेश्चन होता थोडीशी या क्वेश्चनची लेंथ मोठी आहे आणि याला तुम्हाला एक दोन वेळा प्रॅक्टिस करावं लागेल स्टेप लक्षात घेऊन घ्यावं लागेल की कशा पद्धतीने करायचं आहे तर आजचा होमवर्क हाच राहिला की ह्याला दोन टाइम्स लिहायचं आहे आणि दोन टाइम्स लिहिल्यानंतर मला व्हॉट्सअपवर हा पाठवायचा स्क्रीनशॉट ओके सो याचे काही रिमेनिंग जे क्वेश्चन्स आले दॅट विल बी वी विल टेक इन द नेक्स्ट लेक्चर सो टिल देन थँक्यू सो मच अँड टेक केअर